नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर. आणि आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत अतिशय झटपट होणारी आणि आपल्या सर्वांची आवडती कोबीची भाजी. तर गेल्यावेळी आम्ही तुम्हाला कोबीची भाजी ही मसाला घालून दाखवली होती, पण यावेळी आम्ही तुम्हाला ही हिरव्या मिरचीची दाखवणार आहोत. तेव्हा ती कशी करायची यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा कोबी घेते. असे लहान लहान कोबी घ्यायचे आणि हिरव्या पानाचे. हे बघा असं हिरवं पान असणारं. तर आता काय करणार आहे, ही वरची 2-3 पानं काढून टाकणार आहे आणि हा बघा असा हा स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि ह्याच्यामध्ये ना ओली मिरची आणि कांदा टाकून फोडणी. आणि बघा ही चण्याची डाळ भिजत ठेवली आहे सकाळी. ही डाळ घालून आपण याची भाजी करायची, सुंदर लागते भाजी. आणि मिरची आणि कांदा ह्याची फोडणी द्यायची आहे. तर मी आता ही स्वच्छ धुवून ठेवते, चांगला असा निथळत ठेवते, म्हणजे ह्यातलं सगळं पाणी निघून जाईल. आणि मग याची भाजी कशी करायची तुम्हाला दाखवते. ही बघा कोबी मी बारीक चिरून घेतलं आहे. आणि ही चण्याची डाळ लगेच एकदमच घालणार आणि वाफेवर शिजवणार आहे. आणि मिरची आणि कांदा. किती घेतलं कांदा? एक कांदा, एक मीडियम आकाराचा कांदा. आणि ह्या छोट्या छोट्या 3 मिरच्या घेतल्या आहेत, पण हे तिखट असं म्हणून 3च घातले आहेत. तरी कोबी हा पाव किलो असेल ना? हो, नाही 300 ग्रॅम आहे. आता मी ह्या टोपामध्ये फोडणी करणार आहे. त्यासाठी 3 चमचे तेल घातले. आता गॅस मी मोठा करते. तेल तापलं की याच्यामध्ये मोहरी, थोडंसं जिरं, किंचित थोडासा हिंग, कढीपत्त्याची 4-5 पानं छोटी, आणि मिरची आणि कांदा. चांगला आपण हे तेलावर परतून घेऊया आणि मग हळद टाकूया. ह्या मिरच्या तिखट असतात ना, ह्या लवंगी मिरच्या, म्हणून त्या थोड्या घेतल्यात. तुझ्या पोपटी असेल तर 4 घ्यायला हव्यात मिरच्या. थोडीशी हळद घालणार आहे. चांगलं तेलावर हे कांदा आणि परतून घ्या जरा. कोबीची ना आपण मसाला टाकून सुद्धा भाजी करतो, तर त्याला असंच सेम, फक्त काय मिरचीऐवजी मसाला टाकायचा आहे. आणि बटाटा टाकून सुद्धा भाजी करतात. मी इथे चण्याची डाळ घेतली आहे, कारण बटाटा कसं कंटाळा येत असेल तर मग चण्याची डाळ घालून पण सुंदर भाजी लागते. ही वाफेवर चांगली शिजवून घ्यायची आहे. कोबी आणि एकदम डाळ एकदमच शिजवत ठेवायची. झाकणावर पाणी ठेवून त्याला वाफ द्यायची. आता या डाळीला वगैरे मीठ लागायला हवं ना, म्हणून आपण चमचाभर ज्या चवीप्रमाणे कोबीला आणि ह्या दोघांना एकदमच लागेल एवढं आपण काय करूया, मीठ घालूया त्याच्यामध्ये. हे बघा मीठ. आता आपण कोबी घालून घेऊया. गॅस कमी करूया आता, आता लागेल भाजी, पटकन लागते ती. असा हिरवा कोबी असला ना त्याला उग्र वास येत नाही. जर पांढरट कोबी असेल ना तर त्याला उग्रट वास येतो. म्हणून बघून आपण हिरवा कोबी बघूनच घ्यायचा. अशी भाजी ना गणपतीला आपल्याला नैवेद्यासाठी 5 भाज्या करायच्या असतात, तेव्हा एक कोबीची भाजी. किंवा गावात म्हाळ वगैरे असतात, म्हाळाच्या वेळेला पूजा असते तेव्हा एक बटाटा, एक उसळ केली समजा वाटाण्याची वगैरे, तर त्याच्यावर अशा प्रकारची डाळ घालून कोबीची भाजी करतात. आणि मग त्या ओल्या मिरचीची एक भाजी ती वेगळी लोकांना आवडते सुद्धा, कारण उसळ असते, उसळ डाळ आणि मग अशा प्रकारची भाजी ती पण छान लागते. तर आता मी ढवळून घेतली आहे, झाकण ठेवते आणि झाकणावर मी पाणी घालणार आहे. हे बघा, या झाकणामध्ये पाणी घालायचं थोडं. हे बघा एवढंच घालायचं पाणी. आणि असं कमी गॅसवरच त्याला चांगली वाफ आपण 3-4 मिनटं बघायचं. 3-4 मिनटांनी आपण नंतर परतूया, तोपर्यंत असंच राहू दे. आता फक्त त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि खोबरं घातलं, भाजी शिजली की आपली भाजी तयार झाली. म्हणजे झटपट होत होती भाजी ही. 5 मिनटं झाली आहेत, बघूया आपली भाजी कितपत तयार झाली ती. बघा रंग बदलला आहे भाजीचा चांगला. चांगली ढवळून घेऊया आणि डाळ बघूया शिजली आहे का. बघा शिजली आहे, जराशी शिजायला हवी आहे. तर परत आपण ढवळून आणखीन
त्याला 3-4 मिनटासाठी आपण अशी ठेवून देऊया, म्हणजे डाळ आपली चांगली शिजायला पाहिजे डाळ. बघा थोडीशी शिजायला हवी आहे. परत मी या तसंच झाकणामध्ये पाणी आहे ना तसंच मी ठेवते. हे 5 मिनिटांनी आपण परत बघूया भाजी आपली तयार झाली आहे का. झाली आहे. त्याचं पाणी पण सगळं लागणं सगळं सुकून गेलं आहे. बघूया आपली भाजी. हे बघा भाजीचा कलर पण बदलला आहे आणि डाळ पण चांगली आहे. बघा डाळ शिजली आहे बघा ही. हे बघा आता मी याच्यामध्ये खोबरं घालते आणि थोडीशी कोथिंबीर पण चांगली चव येते भाजीला. झालं ढवळलं की आपली भाजी तयार झाली. जास्तीत जास्त शिजायला 10 मिनटं लागतात ह्या भाजीला शिजायला, कारण आपण वाफेवर शिजवतो म्हणून. तर मित्रांनो, झटपट होणारी आणि माझ्या आवडीची कोबीची भाजी ही तयार झालेली आहे. तुम्ही पण कोबीची भाजी नक्की करून बघा. ती कशी झाली हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.